आजच्या या एपिसोडमध्ये आपण वस्तुचित्रास रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, समोर तुम्हाला जे ऑब्जेक्ट ड्रॉइंग वस्तुचित्र दिसत आहे त्यास या सेकंड एपिसोडमध्ये आपण पोस्टर कलर या माध्यमामध्ये रंगकाम करत आहोत. मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील पहिला पेपर ऑब्जेक्ट ड्रॉइंग वस्तुचित्र याचे रेखाटन आपण पहिल्या भागामध्ये केलेले आहे आणि दुसऱ्या भागामध्ये त्याला आपण रंगकाम करतोय. विद्यार्थी मित्रांनो, पोस्टर कलर या माध्यमामध्ये झटपट आणि काही ट्रिक्सचा उपयोग करून रंगकाम कसे करायचे हे आपल्याला या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे तरी देखील तो जर आपण पाहिला तर तो आपल्याला नक्की परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेच्या मुलांना देखील हा व्हिडिओ अत्यंत असा उपयोगी ठरणार आहे. आपण जर नव्यानंच हा व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ त्याच्या नोटिफिकेशन्स तात्काळ आपल्याला मिळतील आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद आपल्याला घेता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा आणि शेअरही करा. या चॅनलवर इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचे अत्यंत उपयुक्त असे सर्व विषयाचे व्हिडिओज उपलब्ध आहेत, तेही पहा. विद्यार्थी मित्रांनो, चित्र रंगवण्यासाठी मी पोस्टर कलर्स घेतलेले आहेत. त्यामध्ये पांढरा आहे आणि काळा आहे, व्हाईट आणि ब्लॅक. त्याचबरोबर सगळ्या मी पोस्टर कलरच्या रंगाच्या सेट्स घेतलेल्या आहेत. ब्रश जे आहेत ते 1 नंबरपासून तर 6-7 नंबरपर्यंतचे राऊंड आणि फ्लॅट प्रकारातील ब्रश आहे. एक पॅलेट रंग कालवण्यासाठी घेतलेली आहे. बाउलमध्ये पाणी आहे आणि एक सुती कापड घेतलेलं आहे, जे तुम्हाला ब्रश क्लीन करण्यासाठी पुसण्यासाठी लागेल. चला तर मग रंगकामाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जे डस्टबिन आहे ते कलर करतोय. त्यासाठी आपण रेड कलरच्या सेट्स घेतलेल्या आहेत. वर्मिलियन रेड, क्रिम्झन रेड आणि त्यामध्ये डार्क करण्यासाठी पर्शियन ब्ल्यू घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वस्तूंवर उजव्या बाजूने प्रकाश योजना केलेली आहे, त्यामुळे ज्या शॅडो आहेत त्या वस्तूच्या डाव्या बाजूवर पडणार आणि लाईट्स जे आहेत ते उजव्या बाजूवर पडणार आहेत. या प्रकारच्या लाईट, मिडल आणि डार्क हे 3 रंगाचे टोन आपण तयार केलेले आहेत. म्हणजे लाईट भागाला लाईट टोन, मिडल भागाला मिडल टोन आणि डार्क भागाला डार्क टोन, अशा पद्धतीने हे रंग आपण तयार केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ऑब्जेक्ट ड्रॉइंग आणि स्टील लाईफ काढत असताना त्याच्या काही ट्रिक्स आणि नियम असतात, त्यावर आपण आता चर्चा करूया. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चित्र जे आपण काढतो, ड्रॉइंग करतो, ते परफेक्ट येणं, प्रमाणबद्ध येणं महत्त्वाचं असतं. जर तुमचं चित्र प्रमाणबद्ध आलं नाही तर तुम्ही ते चित्र कितीही छान रंगवलं तर त्याचा उपयोग नाही. एक तर तुम्ही त्यामध्ये नापास व्हाल किंवा तुम्हाला त्यामध्ये मार्क कमी मिळतील. त्यामुळे प्रथमतः पहिली गोष्ट एक आपण लक्षात ठेवायची आहे, आपलं चित्र हे प्रमाणबद्ध काढायचं. आता काही विद्यार्थ्यांना प्रमाणबद्ध म्हणजे काय हे लक्षात येत नसेल तर ते समजून घेऊया की प्रमाणबद्ध म्हणजे, आता आपण इथे 3 वस्तू काढलेल्या आहेत आणि त्या रंगवतोय, तर त्यापैकी सगळ्यात मोठी वस्तू कोणती आहे, त्यानंतरची छोटी वस्तू कोणती आहे आणि सगळ्यात छोटी वस्तू कोणती आहे. या वस्तूच्या आकारमानातला फरक आपल्याला त्या रेखाटनामधून दाखवता आला पाहिजे. जर आपण जो स्टीलचा तांब्या आहे तो मोठा काढला आणि डस्टबिन एकदम छोटा काढला तर ते चित्र आपलं प्रमाणबद्ध आलेलं
नाही अशा वेळेस आपण नापास व्हाल. ह्या काही ट्रिक्स नियम आहेत ते आपण यामध्ये पाळले पाहिजेत. त्यानंतर कुठली वस्तू पुढे आहे, कुठली वस्तू मागे आहे, त्या वस्तूंच्या ज्या पोझिशन्स आहेत त्या कशा आहेत, त्यासाठी आपलं निरीक्षण चांगलं पाहिजे. समोर परीक्षा हॉलमध्ये अशा प्रकारच्या वस्तू मांडल्या जातात आणि आपल्याला जो अँगल मिळालाय, आपला नंबर ज्या बेंचवर आलाय आणि तिथून आपल्याला त्या वस्तू ज्या अँगलमध्ये दिसतात त्या वस्तूचं आधी आपण निरीक्षण करायचं आहे. मग त्यातली उंच वस्तू कुठली, उभी वस्तू कुठली, आडवी वस्तू कुठली, चित्र काढण्यासाठी पेपर आडवा धरायचा आहे, उभा धरायचा आहे, याचं प्लॅनिंग आपण करायचं. जर वस्तू उभ्या असतील तर पेपर आपल्याला उभा धरावा लागेल. वस्तू जर आडव्या असतील म्हणजे त्याला लांबी जास्त असेल वस्तूला, तर पेपर आडवा धरावा लागेल. या ट्रिक्स आपण लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर चित्र जास्त छोटं काढू नये. पेपरला शोभेल असं जास्त मोठंही नाही आणि जास्त छोटंही नाही, अशा प्रकारे चित्र आपण काय करायचं आहे, काढायचं आहे. काही चित्र काढण्यासाठी भौमितिक आकारांचा, मूळ आकारांचा जर आपण उपयोग केला, मी आता माझ्या काही व्हिडिओच्या जे रेखाटनाचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये रेखाटन करत असताना त्या ट्रिक सांगतोय की या जर मूळ आकाराचा आपण उपयोग केला तर आपल्याला रेखाटन करायला एकदम सोपं जातं. आपलं रेखाटन चुकत नाही आणि ते प्रमाणबद्ध देखील येतं. आता रंगकामामध्ये आपण इथे पोस्टर कलर वापरतोय. पोस्टर कलर म्हणजे ओपॅक कलर. याच्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाचा उपयोग करावा लागतो. मग एकदम सोपी ट्रिक्स म्हणजे काय, तर 3 शेड बनवून घ्यायच्या. 3 टोन शेड म्हणजे फिकट रंग बनवायचा. आता लाल रंग आपण फिकट बनवला, लाल रंग आपण तसाच बॉटलमधून घेतला आणि लाल रंग आपण डार्क बनवला आणि हे 3 रंगच आपण इथे वापरून ते डस्टबिन काय करतोय, कलर करतोय. समजा हे डस्टबिन निळ्या रंगाचं असतं तर लाल ऐवजी आपण निळा रंग घेतला असता. फिकट गडद करायला प्रोसेस तीच वापरली असती. आता आपलं निरीक्षण चांगलं पाहिजे. प्रकाश कोणत्या बाजूने आलाय, वस्तूवर सावल्या कोणत्या बाजूने पडल्यात, पडछाया कुठे पडल्यात, या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण आपल्यामध्ये पाहिजे. त्यानंतर वस्तूंचा परावर्तित प्रकाश जो असतो, रिफ्लेक्टेड लाईट, तो देखील एकमेकांवर पडत असतो. त्यामुळे वस्तूंचे काही ठिकाणी कलर चेंज होत असतात. आता मुख्यतः या काचेच्या वस्तू, स्टीलच्या ज्या वस्तू असतात त्यावर आजूबाजूचे जे कलर असतात ते लगेच रिफ्लेक्ट होतात. मग ते आपल्या निरीक्षणातून आपण टिपायचे आहेत आणि तसे रंग तयार करून तेथे ते लावायचे आहेत. आता रंग छटा बनवता आल्या पाहिजेत. त्यावर माझे काही व्हिडिओ आहेत. रंग फिकट आणि गडद कसा बनवायचं, म्हणजे मोनोक्रोमॅटिक कलर कसे तयार करायचे ते करून पहा आणि त्याचा उपयोग तुम्हाला हे चित्र, कुठलेही चित्र रंगवण्यामध्ये, कलर काम करण्यामध्ये होणार आहे. आता स्टीलचा रंग कसा तयार करायचा, स्टील वस्तूंचा रंग, तर ग्रेइश कलर करायचा, म्हणजे काळा पांढरा आणि त्याच्यामध्ये थोडा निळा आणि थोडा लाल, अशा पद्धतीने तो रंग तयार करायचा आहे. फिकट करण्यासाठी पांढरा रंग जास्त वापरायचा आहे आणि गडद करण्यासाठी काळा रंग जास्त वापरायचा आहे. आता स्टीलच्या वस्तू शेजारी समजा एखादा पिवळा पडदा आहे तर मग तो स्टीलची जी वस्तू आहे ती थोडीशी पिवळसर दिसेल, म्हणून त्या ग्रेमध्ये, काळ्या आणि पांढऱ्यामध्ये थोडा पिवळा पण तुम्ही घ्यायला पाहिजे. या त्याच्या ट्रिक्स आहेत. सावलीच्या दिशेने डार्क कलर आल्यानंतर ते चित्र उठावशीर दिसेल, ते चित्र उठावदार दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, चित्राला गोलाई कशी निर्माण होते, चित्र तर तुम्ही त्यावर हात फिरवला तर ते सपाटच असतं, 2 डायमेन्शनल, पण आपल्या डोळ्यांना ते एकदम असं खरोखरचं 3D टाईप वाटतं. तर ही रंगाची जादू आहे.
फिकट, मध्यम आणि गडद रंग ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थित तिथे वापराल त्यावेळेस त्या चित्राला अशी गोलाई राऊंडलिटी निर्माण होते. आता या चॅनलवर स्टीलच्या वस्तू, जी कळशी आहे, हंडा आहे, त्याचे पण व्हिडिओ आहेत. ते देखील पहा, म्हणजे तुमच्या ज्ञानामध्ये अजून म्हणजे तुमच्या माहितीमध्ये अजून भर पडेल. आता वस्तू व त्याच्या पडछाया. आता जवळ जी पडछाया आहे ती डार्क असते पहा, मी तिथे एकदम वस्तूच्या खाली लगेच असं काळा डार्क पडछाया दाखवली पहा, सावली दाखवली आणि पुढे ती फिकट फिकट होत गेली. मग त्याच्यामध्ये पांढरा, निळा, थोडा लालसर किंवा वस्तू ज्या रंगाची आहे तो रंग त्याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि स्टेप बाय स्टेप काम करायचं. आणि शक्यतो महत्त्वाची ट्रिक्स म्हणजे ज्यावेळेस आपण 2 सेट शेजारी शेजारी देतो त्यावेळेस आपल्याला मिक्सिंग करायचं असतं. मग मिक्सिंग रंग ओले असतानाच करा, फास्टली करा, तुमचं मिक्सिंग चांगलं होईल. रंग जर सुकले आणि मग आपण मिक्सिंग करायला गेलो तर मिक्सिंग करायला खूप वेळ लागेल, लवकर मिक्सिंग होणार नाही. या गोष्टी आपण येथे पाळायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, काही परीक्षा केंद्रामध्ये एलिमेंटरीच्या वस्तुचित्र या पेपरला वस्तुचित्राच्या खाली मागे पडदा रंगीत कापड ठेवतात. ते रंगीत कापड नाही काढलं तरी चालेल. हे ऑब्जेक्ट ड्रॉइंग आहे, वस्तुचित्र आहे, फक्त इथे वस्तूच काढायच्या, त्याच्या मागचं बॅकग्राऊंड कापड काढायचं नाही. त्यानंतर इथे तुम्ही अनेक रंगमाध्यमे देखील वापरू शकता. समजा मला पोस्टर कलर वापरायचा आहे, त्याच्यामध्ये काही कलर पेन्सिलने काम करायचं, तसं मिक्स माध्यम देखील वापरू शकता किंवा ऑइल पेस्टल, वॉटर कलर, कुठल्याही माध्यमामध्ये आपण इथे काम करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर या प्रत्येक वस्तूचे सेपरेट म्हणजे स्वतंत्रपणे वस्तूंचा रेखाटन आणि रंगकामाचा सराव कसा करायचा याचे व्हिडिओ आहे, ते पहा. उदाहरणार्थ इथे वांगा आहे, वांगा आणि टोमॅटोचा व्हिडिओ आहे. मग तुम्ही सेपरेट त्याचा स्टडी केला तर तुम्हाला एकत्र वस्तू काढताना सोपं जाईल. नंतर डस्टबिन, बादली, मग याचे सेपरेट व्हिडिओ आहेत, त्याचं सेपरेट स्टडी करा. रंगमाध्यम वापरताना आपण ज्या रंगमाध्यमामध्ये सराव केलाय तेच रंगमाध्यम परीक्षेला वापरा. आपले काही मित्र म्हणतील की पोस्टर कलरला कमी मार्क मिळतात, पोस्टर कलरमध्ये काम केल्यानंतर मार्क कमी मिळतील, ऑइल पेस्टलमध्ये जर काम केलं, कलर पेन्सिलमध्ये जर काम केलं, वॉटर कलरमध्ये जर काम केलं तर जास्त मार्क मिळतील. असं काही नाही. तुमचं काम कशा पद्धतीचं होतं आहे त्यावर तुमचे मार्क अवलंबून आहेत. माध्यम कुठलंही वापरा. माझं तुम्हाला एक असं सजेशन असेल, समजा ती ट्रिक समजा की वर्षभर तुम्ही पोस्टर कलरमध्ये रंगकामाची प्रॅक्टिस केली, चित्र जे रंगवलेत ते तुम्ही वर्षभर पोस्टर कलरमध्येच रंगवलेत, मग परीक्षेच्या वेळी देखील पोस्टर कलरच वापरा. वेगळं जर माध्यम ऐनवेळेस तुम्ही वापरलं तर तुमची फजिती होईल आणि चित्र तुमचं चांगल्या प्रकारचं रंगवलं जाणार नाही. ही एक बाब आपण लक्षात घ्यायची आहे. आता चित्र रंगवताना चकाकणाऱ्या वस्तू, गुळगुळीत वस्तू कुठल्या आहेत? समजा आता स्टीलचं भांडं गुळगुळीत आहे, मग तुमच्या रंगातून तो इफेक्ट तुम्हाला दाखवता आला पाहिजे. त्यानंतर प्लॅस्टिकचं भांडं इतकं गुळगुळीत नसतं, मग तसा इफेक्ट त्यातून दाखवता आला पाहिजे. कापडावर वेगवेगळे टेक्स्चर असतात. समजा इथे जर अशा खडबडीत वस्तू जर मांडलेल्या असतील तर तसा इफेक्ट तुम्हाला त्यातून टेक्स्चरमधून दाखवता आला पाहिजे. त्यासाठी प्रॅक्टिस ही महत्त्वाची आहे. तुम्ही किती सराव करताय त्यावर अवलंबून आहे. 1-2 चित्र काढून तुमचा सराव पूर्ण होणार नाही. तुम्हाला अनेक वेळेस चित्र काढण्याची, रंगवण्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. तेव्हा तुम्ही त्यामध्ये काय होणार आहात? परफेक्ट होणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, पोस्टर कलरमध्ये सुरुवातीला गडद रंग म्हणजे डार्क रंग वापरतात आणि नंतर त्यावर फिकट रंग लावत जातात, चढवत जातात. ही त्याची प्रोसेस आहे. परंतु ती थोडी प्रोसेस किचकट आहे. तशा पद्धतीने काम न करता मी आता ज्या पद्धतीने काम केले त्या पद्धतीने काम करा. आणि सगळ्यात शेवटी ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंवर जे उच्च प्रकाश हायलाइट्स पडलेले आहेत
ते आपल्याला दाखवायचे. त्याने त्या वस्तूमध्ये अधिक जिवंतपणा येईल. हे काम आपल्याला सगळ्यात शेवटी करायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे पहा, मी आता हायलाइट्स देतोय. म्हणजेच त्या लाल रंगामधला सगळ्यात लाईट म्हणजे पांढरा रंग जास्त घेऊन लाईट बनवलाय आणि तो वस्तूवर जिथे जिथे पडलाय तिथे अचूक द्यायचा आहे. तरच तुमचं चित्र चांगलं खुलणार आहे, चांगलं दिसणार आहे. त्याची जर जागा चुकल्या तर तो हायलाइट्स तुमचं चित्र बिघडू देखील शकतो. त्यामुळे ती एक काळजी घ्यायची आहे. आता पाहतो वांग जे आहे त्या वांग्यावर तो जो डस्टबिन आहे लाल रंगाचा त्याचा परावर्तित प्रकाश पडलेला आहे आणि त्या वांग्याची सावली सुद्धा त्या डस्टबिनवर पडलेली. हे आपण यातून दाखवायचं आहे या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कुठल्या माध्यमामध्ये जरी काम केलं तर तुम्हाला हे 3 रंगाचे शेडच तिथे दाखवून तयार करून ते चित्र रंगावं लागणार आहे. या 3 शेडचा म्हणजे लाईट, मिडल आणि डार्क शेडचा तुम्हाला चित्र रंगवण्यासाठी उपयोग करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचं हे चित्र तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. चित्र जर आवडलं असेल तर चित्राला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया एका वेगळ्या विषयासह. थँक्यू.